कथा काल्पनिक असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही, याची नोंद घ्यावी. आयुष्याला आपल्याला अशा गोष्टीवर सामावे जावे लागते की त्या प्रसंगाला सामावं जाताना की आपला जीव वाचतो तरी, किंवा एवढा भयानक जीव जातो की मड्यांना देखील अंगावर शहारे येतील. श्रापित आंब्याचे झाड भाग 1. पण मित्रांनो, जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. करताय ना? नाही तर अहो सर, का जातायत? नको जायला, इथेच थांबा. इकडे ज्युनियर डॉक्टर आणि हॉस्पिटलचे सगळे स्टाफ अरुणला एक रिक्वेस्ट करत होते. माझ्याही मनात नाही हो जायचं, पण काय करणार, आता ड्युटी आली आहे, ती निभावावी तर लागणारच. हे वाक्य तोंडातून पडलेच होते तर सर्व स्टाफच्या तोंडातून आणि डोळ्यातून रडू कोसळले. अरुणने या हॉस्पिटलला आपल्या आयुष्यातले 10 वर्ष दिले होते. अरुणने इथे मेडिकल ऑफिसर म्हणून काम पाहिले होते. हॉस्पिटलचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास 10 वर्षाआधी इथे कोण फिरकत देखील नव्हते. पण अरुणची या सरकारी हॉस्पिटलमध्ये बदली झाली आणि त्यांनी या हॉस्पिटलचा कायापालट केला. पण अरुणची आता बदली झाली होती. अरुणला तिथूनच एका लांब खेडेगावात जावे लागणार होते. तिथे देखील त्याला सरकारी हॉस्पिटलमध्येच काम करायचे होते. संध्याकाळी एक लहानशी अरुणने पार्टी ठेवली. कविता आणि अरुणने सगळ्यांचे स्वागत केले व पार्टी अपेक्षाप्रमाणे झाली. कविता म्हणजेच अरुणची पत्नी, यांच्या लग्नाला 2 वर्ष झाले होते. साधारण 4-5 दिवस झाले असतील आणि अरुण सर्वांचा निरोप घेत त्याने ते शहर सोडले आणि गावाकडे निघून आला. कारण की अरुणची याच गावामध्ये बदली झाली होती. अरुणची गाडी ही गावाच्या कमानाच्या आतमध्ये आली. गावकऱ्यांचे लक्षही अरुणवर गेले. न कळतच सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य उजळून आलं. अरुणची चर्चा ही लांब लांबपर्यंत होत असे. तो एक चांगला डॉक्टर तर होताच, पण याचबरोबर एक चांगला व्यक्ती देखील. खूप जणांना त्यांनी अगदी स्वस्त दरामध्ये इलाज करून दिले होते आणि एवढ्या मोठ्या डॉक्टरांची बदली ही आपल्या गावामध्ये झालेली आहे. आपल्या गावातल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये झालेली आहे. हे विचार करूनच गावकरी हे अगदी खुश होते. अरुणने त्याच्या नवीन घराकडे न जाता सरळ गाडी ही त्याच्या त्या नवीन सरकारी हॉस्पिटलमध्ये गेली. अरुणभर कविता देखील होती. हॉस्पिटलमध्ये जाताना अरुणने असे पाहिले की ह्या हॉस्पिटलला देखील मागच्या हॉस्पिटलसारखी करण्याची गरज लागणार आहे. डॉक्टरांवर ओळख झाली. तिकडच्या स्टाफवर अरुणचे बोलणे झाले की काय हो, माझी आता राहण्याची व्यवस्था कुठे आहे? तशीच वरतून आलेली एक फाईल ही नर्सने त्यांच्या हातात दिली. नर्सच्या चेहऱ्यावर फार काळजी वाटत होती. तसे तिने सांगितले की सर, जमलंच तुम्ही फार काळ इथे राहू नका. अरुणने तिथे प्रश्न केला, का हो, असं का? ती नर्स बोलली की सर, जास्त काही नाही, पण खरं सांगायचं तर ती जागा जरा असुरक्षितच आहे. अरुणने एक स्मित हास्य केले आणि बोलला, अहो काळजी करू नका. अरुण आणि कविता हॉस्पिटलमधनं बाहेर निघाले. सगळ्यांना पत्ता विचारत हळूहळू त्यांची गाडी त्यांच्या नवीन घराकडे जात होती. पण जसं जसं ते गावकऱ्यांना पत्ता विचारत होते तसेच ते गावकरी त्यांना तो पत्ता तर सांगत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती वाटत होती. आणि अखेर अरुण आणि कविता हे त्यांच्या नवीन घराजवळ आले. पण ते घर नसून एक मोठा वाडा होता. दिसूनच समजून येत होते की हा किमान 30 ते 40 वर्ष जुना एवढा वाडा असेल. वो, आता आपल्याला इथे राहायचं आहे. अरुण हा खुश होतच बोलला. तशीच कविता बोलली, हां, पण जरा जुना नाही वाटत हा वाडा? दोघांमध्ये बोलणे झाले. त्या दिवशी ते घरी गेले आणि सर्व सामान ठेवू लागले. शिफ्टिंग वगैरे पूर्णपणे झाली. संध्याकाळी अरुण आणि कविता वाड्याच्या पहिल्या माळ्यावर गेले. कॉफी पीत पितच अरुण आणि कविता हे खिडकीमधून बाहेरच्या निसर्गामध्ये हरवून गेले होते. शहरामध्ये राहिले असल्यामुळे त्यांना हा निसर्ग
खरं सांगायचं तर नवीनच होता, पण अरुणची नजर तिकडे असलेल्या एका आंब्याच्या झाडाकडे गेली. आश्चर्याचं म्हणजे तो आंब्याचा झाड हा वाड्याच्या आतमध्ये होता. सर्वात भयानक म्हणजे सूर्य मावळत्या त्या प्रकाशामध्ये तो अगदी रंगाने लाल वाटत होता. असं कसं काय हा झाड? अरुण आणि कविता यांच्यामध्ये चर्चा झाली. तो दिवस कसाबसा निघून गेला. दुसऱ्या दिवशीपासून अरुण हा त्याच्या हॉस्पिटलमध्ये व्यस्त झाला. इकडे कविता ही वाड्या साफ करण्यामध्ये व्यस्त झाली. पण कविताला असे काही सापडले होते जे बघताच तिची उत्सुकता ही शिगेला पोचली होती. कविताला त्या वाड्यामध्ये एक गुप्त खोली सापडली होती, पण ती खोली आश्चर्याचं म्हणजे एका कपाडामागे लपवली होती. कविताने ते उघडण्याचा प्रयत्न केला, पण मोठे मोठे कुलूप असल्यामुळे तिला ते जमले नाही. रात्री अरुण आला. त्या खोलीबद्दल अरुणला देखील कळवले. बरं ठीक आहे, आपण एखाद्याला बोलू आणि या टाळं उघडून घेऊ आणि बघू काय. अरुणने कविताला सांगितले. रात्री जेवण वगैरे उरकले आणि दोघं झोपी गेले. बाळाचा रडण्याचा आवाज आला. अरुणची न कळतच डोळे उघडले गेले. हा आवाज कुठून येतोय हे बघण्यासाठी अरुण हा त्या खिडकीपाशी गेला. अरुणने जे बघितले ते बघून त्याला फार वाईट वाटले, कारण की त्या आंब्याच्या झाडाखाली साधारण एक 6 ते 7 महिन्याचं बाळ हे कोणीतरी टाकलं होतं आणि हा जोरजोरात रडत होता. अरुणने क्षणाचाही विलंब न करता हा त्या आंब्याच्या झाडापाशी गेला. अरुण त्या झाडाजवळ पोहोचताच जे दृश्य त्याने पाहिले ते पाहून तो स्वतःच हैराण झाला, कारण की तिकडे कोणीही बाळ नव्हते. आणि आश्चर्याचं म्हणजे एवढा लहान बाळ हा अगदी 1 ते 1.5 मिनिटाच्या अंतरामध्ये हा पळून जाऊन नाही शकत. कदाचित हा माझा भास असेल असे समजून अरुण हा आपल्या वाड्यामध्ये गेला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे अरुण हा आपल्या हॉस्पिटलमध्ये गेला होता. दार ठोठवण्याचे आवाज हे कविताला आले. कविताने दार उघडले तर 3-4 गावकरी हे कविताला भेटण्यासाठी आले होते. बर का ताई, तुम्ही इथे जास्त दिवस राहू नका, तुम्हाला एवढंच सांगतो आम्ही. कविताने प्रश्न केला की का? अहो ताई, सांगतो तेवढा ऐका, तुम्ही इथे जास्त दिवस राहू नका. आणि असं बोलताच ते गावकरी लगबगीने निघून गेले. कविताला प्रश्न पडला की यांनी असे का केले. कविताने यांच्याकडे दुर्लक्ष केले. कविता आपल्या कामामध्ये व्यस्त होती. न कळतच कामानिमित्त ती खिडकीजवळ आली तर तिने असे पाहिले की त्या लाल आंब्याच्या झाडामागून कोणीतरी तिला एकटक पाहत आहे. साधारण एक 10 ते 12 वर्षाचा मुलगा हा तिथे असे. तिचे डोळे हे पूर्णपणे लाल आणि रागाने क्रोधात झालेले आहेत, पण केवळ त्याची मुंडीच तिला दिसत होती. कविता ही न कळतच लवकर खाली आली आणि त्या झाडाजवळ गेली तर तिथे कोणीच नव्हते. रात्री हा प्रकार अरुणला सांगितला, पण अरुणने त्या बाळाचा प्रकार सांगण्यास कविताला टाळाटाळ केली आणि दोघं झोपी गेले. बाईचा रडण्याचा आवाज येऊ लागला. तशीच अरुणला जाग आली. अरुणने त्या खिडकीतून बघितले तर एक बाई ही सफेद साडी घालून वाड्याजवळ आणि एक प्रकारे अरुणकडे हात दाखवत मोठमोठ्याने रडत आहे. अरुणला हे दृश्य फार भयानक वाटले. अरुण पुन्हा लगबगीने पळत खाली आला. त्या झाडाकडे जाताच तिथे कोणीही नव्हते. दिवसांदिवस असे प्रकार वाढायला लागले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधारण रात्रीचे 11:30-12 वाजले असतील. अरुण हा त्याच्या ड्युटीमुळे लेटच येत होता.
अरुण हा वाड्याच्या आत येत असतानाच त्याला ते आंब्याचे झाड लागले. अरुण हा पुढे चालतच होता. तेवढ्यात जोरात कोणीतरी बांबूचा फटका हा अरुणच्या पाठीवर मारला. अरुण जोरात ओरडला. त्यांनी मागे बघितले तर तिथे कोणीच नव्हते. हा सर्व काय प्रकार आहे अरुणला देखील समजत नव्हते. अरुण आपल्या वाड्यात गेला. कविताला न काय सांगता तो आराम करू लागला. आता जे दिसेल ते नवलच वाटत होते. एक 15 ते 20 वर्षाचा मुलगा हा अरुणच्या छातीवर बसलेला आहे असा अरुणला भास झाला. अरुण उठला आणि अरुणने असे बघितले की तोच मुलगा हा त्या खिडकीजवळ उभा आहे. ए थांब रे, कुठे चाललायस? असं बोलताच तो मुलगा त्या खिडकीतून खाली उतरून गेला. अरुण पळत पळत हा खाली आला आणि त्या लाल आंब्याच्या झाडाकडे बघत राहिला. नेमकी हे प्रकार काय? हे माणसं कोण आहेत आणि माझ्याबरोबर असं का घडतंय? हा माझा भास आहे की खरंच कोणती आत्मा? अरुणने स्वतःच्याच मनाला प्रश्न केला. अरुण मागे वळाला. 2 पावलं चालला असेल. एका लहान मुलाने अरुणचा हात पकडला. अरुणची नजर त्याच्यावर गेली. सकाळ झाली असेल. अरुण हा त्या लाल आंब्याच्या झाडाखाली बेशुद्धीच्या अवस्थेत पडला होता. कविता ही देवपूजा करण्यासाठी वाड्याच्या बाहेर येत होती. तेवढ्यात त्याची नजर तिथे गेली. वेळ न घालवता तिने अरुणना वाड्यात आणले. काही वेळाने अरुण शुद्धीत आला आणि मोठमोठ्याने रडू लागला. अहो काय झालंय, असं का करताय? आणि याचे उत्तर अरुणने दिले. हे ऐकताच कविताच्या मनात धस्स झाले. अरुणने सांगितले की काल रात्री मला एक मुलगा दिसला. तो या झाडाच्या जवळ आला. त्याच्या पाठोपाठ मी आलो तर मला कोणीही दिसले नाही. माझे पावलं हे वाड्यात येण्यासाठी वळले तर साधारण 10 वर्षाच्या मुलांनी माझा हात पकडला. माझी नजर त्याच्याकडे गेली. त्याच्या नजरेत मी असे पाहिले की 8 ते 10 भूतं म्हणजेच मेलेली आत्मा ही मला जबर पकडून आहे. मला मारहाण करत आहेत. माझ्याकडे बघून हसत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही वेळाने त्यांनी माझ्यासमोर एक मुंडी ठेवली. ती मुंडी दुसरी तिसरी कोणाची नसून ही तुझी होती कविता. हे ऐकताच कविता सुन्न पडली होती. दोघंही शांत बसून होते. त्याच क्षणी दोघांनी वाडा सोडण्याचा निर्णय घेतला. हॉस्पिटलच्या स्टाफला फोन लावला. तसंच वरती कॉल लावला. राहण्याची व्यवस्था बदला अशी शिफारस केली. पण सध्या तरी ते होणार नाही. काही काळ तरी तिथेच राहावा असे वरतून ऑर्डर आले. अरुणने गावात आजूबाजूला कुठे राहायला जागा आहे की नाही, सोय आहे की नाही हे बघायला चालू केले. पण प्रत्यक्षात अरुणवर काय घडलंय हे ते सांगू शकत नव्हता. जर एका डॉक्टरनेच अशा अफवा पसरवल्या तर पेशंटचं काय होणार असा विचार अरुण करत होता. नाइलाजाने त्यांना त्या दिवशी कुठेही जागा भेटली नाही. दोघांनाही त्या वाड्यात परतू लागले होते. जेवण वगैरे उरकले होते. दोघांचा विषय चालूच होता की या घरात नक्कीच काहीतरी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या काळ्या आंब्याच्या झाडाजवळ काहीतरी भयंकर आणि अमानवी शक्ती आहे. काही वेळाने दोघं झोपी गेले. ती रात्र ही मृत्यूची रात्र होती. साधारण 12:30 ते 1 वाजले असतील. अरुणला जाग आली आणि अरुणने असे पाहिले की त्या मोठ्या काळ्या आंब्याची रोप ही त्यांच्या खिडकीतून आत आलेली आहे. सर्वात भयंकर प्रकार म्हणजे 8 ते 9 अमानवीय व्यक्तींचा तिथे भास होत होता. ते सर्वजण एकटक करून अरुणकडे बघत होते.
आणि एकटक हसत होते. त्यात कोणी लहान मुलगा होता, तर कोणी मोठी बाई होती, तर कुठे बाळ होतं, तर कुठे फास घेतलेली बाई होती. हे दृश्य पाहताच अरुण जोरात किंकाळला. कविताला जाग आली आणि तिनेही तेच दृश्य पाहिले. क्षणाचाही विलंब न करता दोघंही तिथून पळत सुटले. दोघंही वाड्याच्या खाली आले. तसंच अरुण कविताला बोलला, कविता, असे ऐकले होते की जिथे वाईट शक्ती असते तिथे आजूबाजूला चांगली शक्ती देखील असते. कदाचित इथून सुटण्याचा मार्ग हा आपल्या आजूबाजूलाच असे. कविता, शोध, तो मार्ग कुठे आहे? कविता इकडे तिकडे शोधू लागली होती. अहो, नाही भेटत आहे. आता काय करायचं? हा प्रश्न कविताने केलाच होता. तशी एक मोठी झाडाची रोप ही अरुणच्या गळ्याला अडकली. गोल गोल करत तिनं अरुणचा गळा घट्ट पकडला आणि अगदी काही क्षणात ती अरुणला ओढत ही खिडकी बाहेर खेचून घेऊन गेली. इकडे कविताला समजले होते की हे ते लाल आंब्याचीच रोपं आहेत. कविता इथे शोधू लागली होती आणि इकडे अरुण त्या झाडाच्या चक्रव्यूहमध्ये अडकला होता. अरुण हा अगदी काही क्षणातच जमिनीवर फेकला गेला. अरुणची नजर हळूहळू वरती झाली. तसे अरुणने पाहिले, मगाशी ते 8 ते 9 व्यक्ती जे अमानवीय होते ते अरुणकडे बघून एकटक हसत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे कोणी जळलेल्या अवस्थेत होतं, तर कोणाचे मुंडके नव्हते. कोणाचं पोटापर्यंत शरीर तर होतं, पण तिथून खाली पूर्णपणे अदृश्य. इकडे कविताला समजून गेले की अरुणला आता कोणत्याही क्षणी ते झाड जीवाचं बरं वाईट करेल. कविता आपल्या नवऱ्याला वाचवणार की नाही? तिला आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी कोणता मार्ग भेटणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे ते श्रापित आंब्याच्या झाडाचं रहस्य? हे सर्व जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आवर्जून बघा श्रापित आंब्याचे झाड भाग 2. मित्रांनो, कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. थँक्यू.